काका मला सांगा म्हणजे 50 वर्षापूर्वी कशी यात्रा भरायची? त्यावेळी लोक बहुतेक बरीचशी चालत यायची. चालत येऊन येथे वस्ती करायची 2-2 दिवस अगोदर. काही लोक दुकानावाले सगळे येऊन अगोदर 8 दिवसात बसायचे. त्यावेळी गाड्यांचं हे कमी होतं त्यावेळी खूप. आणि पूर्वीची लोक काय धंद्यावाले काय लोक वस्ती घेऊन येऊन ते धंदो करायचे. असं ते चालायचं इथे पूर्वीची गोष्ट पूर्वी. आणि आताची हे वेगळं आणि त्यावेळीच वेगळं. हा त्या आता म्हणजे आता गाड्यांचं नुसतं ओघत लागलं असतं. त्यावेळी तितक्या गाड्या चालायच्या नाही. त्यावेळी लोकांच्या चालणं जास्त. 4-4 दिवस येऊन अगोदर वस्ती करायची. असं इथे येऊन जेवण करायची अशी परिस्थिती होती त्यावेळी. बरं खिशात किती रुपये असले तर यात्रा पुरी व्हायची होय का? त्यावेळी म्हणजे काय म्हणजे त्यावेळी 50, 100, 500 रुपये अशी परिस्थिती. आणि आता काय त्या पैशाचं काही हेच नाही. नाही 50 वर्षापूर्वी 50-100 रुपये ते खूप झाले खूप झाले त्यावेळीचे. अगदी एखादा गाठला हो हो किती पैशात भेटायचे? त्यावेळी ते गाठले असायचे ते असे गळ्यात घालायचे. आणि ते मग ती लहान मुला वगैरे ते सुपान वगैरे खायचे ते. पण किती रुपये किती पैशात भेटायचे? ते साधारण किती 5 पैसे 10 पैसे अशी परिस्थिती असायची.